सिंधुरत्न जॉब फेअर 2024 कोकणातील सर्वात मोठा मोफत नोकरी मेळावा। 150 पेक्षा जास्त कंपन्या, 10,000 पेक्षा जास्त रिक्त नोकरी जागा। शिक्षण 5वी पास ते पदवीधर पर्यंत। वेळ सकाळी 7 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत। स्थळ जिमखाना मैदान सावंतवाडी। संपर्क 8408 015310। आयोजक भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग रत्नागिरी। युवा नेते विशाल परब यांच्या नेतृत्वाखाली सिंधुरत्न जॉब फेअरचं आयोजन हे उत्कृष्ट असून युवकांना एक प्रकारची नोकरीची सुवर्ण संधी आहे अशी प्रतिक्रिया सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिली आहे। सिंधुरत्न जॉब फेअर 2024चं उद्घाटन रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते सावंतवाडी जिमखाना येथे झालं। यावेळी हा जॉब फेअर भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे उपाध्यक्ष विशाल परब आणि त्यांच्या सर्व सहकार्याने अतिशय चांगला असा हा उपक्रम सिंधुदुर्गातील असणाऱ्या युवकांसाठी केला आहे। जवळजवळ 15 ते 16,000 वेगवेगळ्या विविध 100 ते 150 नामांकित कंपन्यांमध्ये जॉब अवेलेबल आहेत। त्याचबरोबर आज जे इंटरव्ह्यूला येणार आहेत त्यांना आजच्या आज जॉब देण्याची व्यवस्था त्या ठिकाणी केली जाणार आहे। परंतु त्याचबरोबर ज्यांना आज जॉब उपलब्ध होणार नाही त्यांनासुद्धा जॉब कार्ड देण्याची व्यवस्था केली गेली आहे। असाच कार्यक्रम नितीन गडकरीजी असतील, त्याचबरोबर देवेंद्रजी असतील, अशा सर्व मान्यवरांनी हा वेगवेगळ्या त्यांच्या मतदारसंघामध्ये केला आहे। विशाल परब यांनी हा कार्यक्रम हा सिंधुदुर्गामध्ये आणि रत्नागिरीतील असणाऱ्या युवकांसाठी केल्यामुळे तिथल्या असणाऱ्या युवकांना फार चांगल्या संधी मिळाल्या। खऱ्या अर्थाने त्यांच्याबरोबर असणाऱ्या सर्व टीमचं मनपूर्वक धन्यवाद। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।